व्हिडिओ करू मी मस्त चालेल. सादिक भाई मी काय बोलतोय आपल्या कोकणी बाई चॅनलवरती शायरीची व्हिडिओ पडले नाही. एक शायरी जरा होऊन जाऊ दे, बोला जरा. तडकती भडकती शायरी बोलते कोकणी प्युअर कोकणी शायरी बोलते. बोला बोला. तिच्या मैफिलची तिच्या मैफिलची सादिक भाई बेगून बोला ना. ना अरे तिच्या मैफिलची मी रागाने उठून आयलू. तिच्या मैफिलची मी रागाने उठून आयलू. तुमची शायरी होतो मी 2 मिनिटात उठून येईल. मौज कर दी